कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। मध्ये आहे पानामध्ये आहे तू फुलांमध्ये आहे संत गुरु बाकाच्या हे गणमातीमध्ये आहे संत तुकोबाच्या अभंगवाणीमध्ये तू आहे संत तुकोबाच्या अभंगवाणीमध्ये तू आहे असा लडक्या गणराया या गोड सम्याच्या गळ्यामध्ये आहे देवांचा देव मी पाहिला देह तव चरणी वाहिला देवांचा देव मी पाहिला देह तव चरणी वाहिला गणरायाला पुजला हो देवांचा देव मी पाहिला देह तव चरणी वाहिला देवांचा देव मी पाहिला देह तव चरणी वाहिला गणरायाला पुजला हो गणरायाला पुजला हो देव मी पाहिला देव तव चरणी देवाचा देव मी पाहिला देव तव चरणी वाहिला गणरायाला पुजला हो गणरायाला पुजला हो तू देव गणनाथा चौदा विद्येचा नायक सकळ जनाचा तू दाता सकळ जनाचा तू दाता सकळ जनाचा तू दाता तू सारंगी तू संती विश्वविधाता प्रतिपालका विश्वचालका दिलांचा तू दाता